फ्रेंड्स, लास्ट लेक्चरमध्ये आपण पेअर ऑफ स्ट्रेट लाईन हा चॅप्टर पाहत होतो, ज्यामध्ये आपण एक्झरसाइज 4.1 कंप्लीट केली आहे. आपण एक्झरसाइज 4.2च्या नंतर जे काही एक्झरसाइज 4.2च्या आधी जे काही सॉल्व एक्झाम्पल्स आहेत ते आपण सॉल्व करत होतो. त्यामध्ये क्वेश्चन नंबर 1, 2, 3 आपला झालेला आहे. नाव लेट अस मूव टू क्वेश्चन नंबर 4. आता या क्वेश्चनमध्ये त्यांनी काय सांगितलं आहे आपल्याला, वी नीड टू फाइंड द जॉइंट इक्वेशन ऑफ लाइन्स आउट ऑफ विच वन ऑफ द लाइन इज मेकिंग अँगल π/6 विथ द लाइन 3x + y - 6 = 0. आता त्यांनी काय सांगितलं आहे आपल्याला, तुम्ही जॉइंट इक्वेशन शोधा. कोणाचं? तर त्यांनी इन्फॉर्मेशनवर दिली का जे जॉइंट इक्वेशन तुम्हाला शोधायचं आहे त्या दोन लाईनींपैकी एक लाईन काय करते आहे, 3x + y - 6 = 0 या लाईनसोबत π/6 अँगल तयार करते. चला मग आता याला सॉल्व करूयात आपण. यामध्ये दोन स्टेप म्हणण्यापेक्षा दोन गोष्टी आहेत. सगळ्यात पहिलं तर तुम्हाला टॅन थिटाचा फॉर्म्युला यूज करायचा आहे फॉर अँगल बिटवीन टू लाईन्स. तर तो काय आहे, टॅन थिटा इज इक्वल टू ॲब्सोल्यूट ऑफ m1 - m2 डिवायडेड बाय 1 + m1 m2. आणि त्यावरून तुम्हाला काय भेटतं, तर तुम्हाला रिक्वायर्ड ऑक्झिलरी इक्वेशन भेटतं फ्रॉम विच यू कॅन फाइंड द कंबाइंड इक्वेशन विच दे हॅव आस्क्ड इन द क्वेश्चन. चला मग आपण सुरुवात करूया त्या क्वेश्चनला. सगळ्यात पहिलं तर आपल्याला π/6 हा अँगल तयार होतो हे सांगितलेलं आहे त्यांनी. सो वन ऑफ द रिक्वायर्ड लाईन is making angle, one of the required line is making angle π/6 with 3x + y - 6 = 0. आता टॅन थिटाचा फॉर्म्युला वापरायसाठी आपल्याला दोन स्लोप लागतात, m1 आणि m2. आपण m1 म्हणणार ही लाईन, वन ऑफ द लाईन ज्याच्यामुळे आपल्याला ऑक्झिलरी इक्वेशन भेटणार, आणि ते इक्वेशन भेटण्यामध्ये हेल्प कोण करतं, 3x + y - 6 = 0. कसं आपण पाहूया. सगळ्यात पहिले तर आपल्याला 3x + y - 6 = 0 या लाईनचा स्लोप काढावा लागेल. सो 3x + y - 6 = 0 याला सगळ्यात पहिले तर स्लोप इंटरसेप्ट फॉर्ममध्ये कन्वर्ट करायचं. स्लोप इंटरसेप्ट फॉर्म काय असतो, y = mx + c. सो y लेफ्ट हँड साईडला ठेवायचं, बाकी सगळं राईट हँड साईडला पाठवायचं. एक्सचा जो काही कोएफिशियंट येईल त्याला आपण काय म्हणतो, स्लोप. सो y = -3x + 6. So this -3 is slope of line 3x + y - 6 = 0. Therefore, slope of line 3x + y - 6 = 0 is -3. So we got the slope of line 3x + y - 6 = 0. Now one slope is remaining which we will assume. So let m be slope of one of the required line. So out of one of the required line, m is the slope. आता m जर स्लोप असेल, ओके, मेकिंग लाईन π/6 विथ द लाईन 3x + y - 6 = 0. तर मग आता आपण टॅन थिटाचा फॉर्म्युला यूज करू शकतो, विच इज टॅन थिटा इज इक्वल टू ॲब्सोल्यूट ऑफ m1 - m2 डिवायडेड बाय 1 + m1 m2. आता यामध्ये m1ला तुम्ही म्हणा हा स्मॉल m आणि m2ला म्हणायचं -3. आणि थिटाची व्हॅल्यू काय, π/6 विच दे हॅव ऑलरेडी प्रोव्हाइडेड. सो टॅन π/6 इज इक्वल टू ॲब्सोल्यूट ऑफ द व्हॅल्यू विल बिकम m - -3 डिवाइडेड बाय 1 + m × -3. आता याला सॉल्व करूयात. हे ॲब्सोल्यूट आहे, ठीक आहे. यू विल गेट 10 π/6. व्हॅल्यू ऑफ 10/6 इज 10 π/6. द व्हॅल्यू इज 1/√3 विच इज इक्वल टू ॲब्सोल्यूट ऑफ m + 3 डिवायडेड बाय 1 - 3m. आता ॲब्सोल्यूट सॉल्व करण्याची एक पद्धत असते. ॲब्सोल्यूटची व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे काय, पॉझिटिव्ह होते. पण आता आपल्याकडे व्हॅल्यू आहे का, नाही. पण ते सॉल्व करण्यासाठी आपल्याला याचा स्क्वेअर घ्यावा लागेल, कारण द व्हॅल्यू ऑफ ॲब्सोल्यूट इज ऑलवेज पॉझिटिव्ह. सो टेकिंग स्क्वेअर ऑन बोथ दी साइड्स, टेकिंग स्क्वेअर ऑन बोथ दी साइड्स, दिस इज साइड्स. ओके, याचा स्क्वेअर घेतल्यानंतर काय भेटतं, 1चा स्क्वेअर डिवायडेड बाय 3चा √3चा स्क्वेअर विच इज 1/3 विच इज इक्वल टू m + 3 ब्रॅकेट स्क्वेअर डिवायडेड बाय 1 - 3m ब्रॅकेट स्क्वेअर. हे काय केलेलं आहे, ब्रॅकेट ऑलरेडी सेपरेट करून घेतले. लेट मी क्लीन दिस साइड ऑफ द बोर्ड. मग आता आपण काय करणार, एक ब्रॅकेट इकडे पाठवायचा, एक ब्रॅकेट तिकडे पाठवायचा. यू विल गेट 1/3 इज इक्वल टू, सगळ्यात पहिले तर सॉल्व करू, ब्रॅकेटला आपण नंतर पाठवूयात. m + 3 ब्रॅकेट स्क्वेअर
I will have m square plus 6m plus 9 divided by 1 minus 6m plus 3m bracket square, that means 9m square. आता याला फक्त सॉल्व करायचं, ही साईड इकडे पाठवायची, ही साईड इकडे पाठवायची. We will have 1 minus 6m plus 9m square on the left hand side, and on the right hand side we will have 3 into m square plus 6m plus 9. लेफ्ट हँड साईड सॉल्व करायची गरज नाही, राईट हँड साईडला आपण सॉल्व करूयात. वी विल हॅव 1 minus 6m plus 9m square is equal to 3 आतमध्ये पाठवलं. यू विल हॅव 3m square plus 16m plus 18, no 1 second, 9 3s are 27. जे सिमिलर गोष्टी ते लेफ्ट हँड साईडला घेऊ, सगळ्याच गोष्टी लेफ्ट हँड साईडला घेऊ, आपलं सॉल्व होईल इक्वेशन. 3m स्क्वेअरला मी इकडे घेतला, 9m स्क्वेअरमधून काय होईल तो मायनस होईल. यू विल हॅव 6m स्क्वेअर, इथे 6m आहे, इथे 18m आहे. 18mला जर आपण लेफ्ट हँड साईडला घेतलं इट विल बिकम निगेटिव्ह, सो मायनस 24m, आणि इकडे प्लस 27 आहे. जर त्यांना मी लेफ्ट हँड साईडला घेतलं आय विल हॅव प्लस, नॉट प्लस, दिस विल बिकम मायनस 27 प्लस 1, सो मायनस 26 इज इक्वल टू 0. याला सॉल्व करता येऊ शकतं का? याला सॉल्व करता येऊ शकतं. अजून पुढे you can divide whole left hand side divided by, you can divide whole left hand side by 2. So after dividing you will have 3m square minus 12m minus 13 is equal to 0. आता हे ऑक्झिलरी इक्वेशन म्हणजे काय असतं तुम्हाला जर आठवत असेल, ऑक्झिलरी इक्वेशनचा स्टँडर्ड फॉर्म आहे bm स्क्वेअर प्लस 2hm प्लस a इज इक्वल टू 0, आणि त्यामध्ये जी m ची व्हॅल्यू असते ती असते व्हॅल्यू ऑफ स्लोप ऑफ वन ऑफ द लाईन रिप्रेझेंटेड बाय द जॉईंट इक्वेशन. जॉईंट इक्वेशनमध्ये जी कोणती लाईन असेल त्यातलं जर एखादं असं इक्वेशन तुम्ही तयार केलं ज्यामध्ये m हा कोएफिशियंट असेल, वेअर m इज स्लोप ऑफ वन ऑफ द लाईन विच इज नीडेड टू फाइंड द कंबाईन इक्वेशन, तर त्या इक्वेशनला तुम्ही ऑक्झिलरी इक्वेशन म्हणू शकता. हे आहे तुमचं तेच ऑक्झिलरी इक्वेशन, कारण m ची व्हॅल्यू कुठून घेतली तुम्ही, इट इज वन ऑफ द लाईन ऑफ द कंबाईन इक्वेशन. ठीक आहे, मग याला आपण काय करणार, स्टँडर्ड जर आपण कम्पेअर केलं स्टँडर्ड ऑक्झिलरी इक्वेशन सोबत, सो कम्पेअरिंग विथ bm स्क्वेअर प्लस 2hm प्लस a इज इक्वल टू 0, you get the values of b which is equal to 3, 2h which is equal to minus 3, minus 12, and the value of a is equal to 13 minus. इथपर्यंत सगळ्यांना लक्षात आलं असेल. सो व्हॅल्यू ऑफ बी इज 3, 2h इज मायनस 12, a इज इक्वल टू मायनस 13. आपलं जॉईंट इक्वेशन काय असतं, द रिक्वायर्ड जॉईंट इक्वेशन इज ax स्क्वेअर प्लस 2hxy प्लस by स्क्वेअर इज इक्वल टू 0. व्हॅल्यू सबस्टिट्यूट करायचे, यू विल गेट युअर फायनल आन्सर मायनस 13x स्क्वेअर प्लस 2h इज मायनस 12xy, by square that is plus 3y square is equal to 0, and this is required joint equation. I hope या क्वेश्चन मध्ये कोणाला काही डाऊट नसेल. Okay, so we have solved question number 4. Now let us move to question number 5, which is last solved example before exercise 4.2. यानंतर exercise 4.2 चालू होते. यामध्ये त्यांनी काय विचारले, हा प्रश्न थोडा समजून घेण्याचा भाग आहे. मागच्या क्वेश्चनमध्ये आणि या क्वेश्चनमध्ये सिमिलॅरिटी आहे, एक छोटासा डिफरन्स आहे, मी तुम्हाला सांगतो. यांनी सांगितलं आहे कंबाईन इक्वेशन शोधा ऑफ द लाईन्स पासिंग थ्रू ओरिजिन, आणि यातली प्रत्येक लाईन ही एक्स ॲक्सिससोबत 60 डिग्री अँगल तयार करते. आता ते कोणत्या सेन्सनी, म्हणजे त्यांनी इन्क्लिनेशन म्हणून सांगितलेलं, एक लाईन 60 डिग्री या साईडनं करते त्या साईडनं करते. आता हा जो क्वेश्चन आहे तो तुम्ही कसा सॉल्व करू शकता, मागचा जो आपण क्वेश्चन नंबर 4 सॉल्व केला त्या पद्धतीने पण करू शकता. जिथे तुम्ही एकच लाईन घ्यायची, ती काय करते 60 डिग्री अँगल तयार करते. सो यू कॅन से tan 60 डिग्री इज इक्वल टू m1 मायनस m2 डिवायडेड बाय 1 प्लस m1 m2. यामध्ये स्लोप ऑफ एक्स ॲक्सिस इज ऑलवेज 0. स्लोप काय असतो एक्स ॲक्सिसचा, दिस m व्हॅल्यू, दिस इज ऑलवेज 0. सो tan
60 is equal to 0 minus the value of m2. So you can take the value of m2 as m, जी आपल्याला शोधायची आहे, because we need auxiliary equation, right? Then 1 plus 0 into m. After solving this, you will get tan 60, which is equal to root 3 is equal to minus m. After solving this, the denominator becomes 1. So root 3 is equal to absolute of minus 1. याचा आपण काय करणार, स्क्वेअर. You will get m square is equal to 3. So this equation will become m square minus 3 is equal to 0. आणि हे झालं ऑक्झिलरी इक्वेशन. यावरून तुम्ही काय करणार, b आणि a ची व्हॅल्यू भेटते तुम्हाला. 2h is equal to the 0 आहे. After solving this, you will get the value of a, 2h and b. You can say that this is the auxiliary equation. From these values you can find the joint equation. पण अजून एक पद्धती जी मला इथे डिस्कस करायची. आता त्यांनी इथे काय सांगितलं, ही तर झालं आपण क्वेश्चन नंबर 4 प्रमाणे याला सोडू शकतो, जो आपण आत्ता लास्ट क्वेश्चन पाहिला. इथे काय होऊ शकतं अजून पाहूयात आपण. एक अल्टरनेट मेथड आहे. त्यांनी सांगितलं आहे these lines are passing through origin and they are making 60-degree angle with x-axis. Okay, so this is 60-degree according to them and this is 60 according to them. आता हा जर 60-degree असला अँगल, लेट्स से दिस इज L1, दिस इज L2. L1चा तर काहीच प्रॉब्लेम नाही, L2चा प्रॉब्लेम आहे. सो दिस विल बिकम 120 डिग्री, बरोबर. कारण 120 आणि 60 काय होतं, 180 डिग्री. आणि ही लाईन काय असते, 180 डिग्री असते, स्ट्रेट लाईन. सो द इंक्लिनेशन ऑफ L1 इज 60 डिग्री, द इंक्लिनेशन ऑफ L2 इज 120 डिग्री. आता यावरून आपण जॉईंट इक्वेशन कसं काढणार, तर इथे आपण यूज करणार स्लोप इंटरसेप्ट फॉर्म. तुमच्याकडे इन्क्लिनेशन नाही म्हणजे तुम्ही टॅन थिटा काढू शकता. जर तुम्ही टॅन थिटा काढला तर तुम्हाला काय भेटणार, स्लोप भेटणार त्या लाईनचा. जर तुम्हाला स्लोप भेटला आणि हे माहिती की लाईन ओरिजिनमधून पास होते, तर तुमच्याकडे त्याचा वाय इंटरसेप्ट आहे विच इज 0. सो वी विल यूज दॅट कॉम्बिनेशन. लेट्स से फॉर L1, लेट L1 and L2 be two lines which are needed. So L1 and L2 are two lines. So let's say the inclination of L1 is 60 degree and inclination of L2 120 degree. आता आपण स्लोपला नाव देऊ L1चा M1 आणि L2चा M2. So slope of L1 and L2 are M1 and M2 respectively. ही पद्धत जास्त सोपी आहे जर तुम्हाला ऑक्झिलरी इक्वेशन नसलं सापडायचं तर. This is respectively, okay. So slope of L1 and L2 are M1 and M2 respectively. आता मग M1 ची व्हॅल्यू काय आहे, M1 ची व्हॅल्यू आहे tan of 60 डिग्री आणि M2 ची व्हॅल्यू आहे tan of 120 डिग्री. tan 120 डिग्री तुम्हाला डायरेक्ट भेटणार आहे का, नाही. वी जस्ट नो द व्हॅल्यूज ऑफ 0 डिग्री, 30 डिग्री, 45 डिग्री, 60 अँड 90 डिग्री. 120ला जर सापडायचं असलं तर आपण अलाइड अँगल फॉर्म्युला यूज करणार, विच इज tan पाय मायनस थिटा इज इक्वल टू मायनस tan थिटा. tan पाय मायनस थिटा म्हणजे काय, tan 180 मायनस थिटा. आता 180 मायनस थिटा जर आपल्याला हवा असला 120 म्हणून, सो वी विल हॅव tan 180 मायनस 60 डिग्री. So M1 is sorted. You can directly write here M1 is equal to tan 60 degree, which is equal to root 3. M2 is tan pi minus 60 degree, which is equal to minus tan 60 degree, which is equal to minus root 3. Simple आहे. आता तुम्हाला y इंटरसेप्ट माहिती आहे, विचार 0. यावरून आपण M1 आणि M2 ची व्हॅल्यू फाइंड आउट केली. C1 आणि C2 ची व्हॅल्यू माहिती आहे, विच इज इक्वल टू 0. सो इक्वेशन ऑफ L1 अँड L2 आर y इज इक्वल टू M1x अँड y इज इक्वल टू M2x. या व्हॅल्यू सबस्टिट्यूट केल्या, विल गेट आवर फायनल आन्सर. नॉट फायनल आन्सर, सेकंड लास्ट स्टेप. y इज इक्वल टू रूट 3x अँड y इज इक्वल टू मायनस रूट 3x. So after getting these values, we will take the joint equation. And how we find the joint equation? We just take the multiplication of the equations
this will become y minus root 3x is equal to 0, and this will become y plus root 3x is equal to 0. Taking product of these two equations, the required joint equation is joint equation म्हणजे काय असतं? joint equation म्हणजे फक्त product असतो of the two equations. So y minus root 3x into y plus root 3x, which is equal to a square minus b square. This is suppose a minus b, this is a plus b. आपल्याला हा फॉर्म्युला माहिती आहे. जर असे दोन ब्रॅकेट असतील ज्यांचा प्रॉडक्ट घेतलेला आहे, दिस आन्सर बिकम्स a square minus b square. So y square minus 3x square is equal to 0. I should write it down on the next step. So y square plus 3x square is equal to 0. This is your required joint equation. पुढच्या लेक्चरमध्ये आपण एक्सरसाइज 4.2 सॉल्व करूयात. तुम्ही यानंतर एक्सरसाइज 4.2 स्वतःहून सॉल्व करू शकता. यू हॅव इनफ नॉलेज टू सॉल्व एक्सरसाइज 4.2. जेवढं काही गरजेचं होतं तेवढं आपण एक्झाम्पल्स थ्रू पाहिलेलं आहे, थेरीमध्ये पण डिस्कस केलेलं आहे. यामध्ये कोणाला काही डाऊट असेल तर मला ग्रुपवर तुम्ही विचारू शकता.